बॅग घे. झालं ट्रीटमेंट? ते झालं म्हणजे कसं माहिती आहे का, कमजोरी आहे ना अंगामध्ये, त्याच्यामुळे ते ॲडमिट नाही केलं. 8 दिवसाचं घरी औषध दिलं आहे आणि आपली पहिली पण औषध आहेत ना, ते सर्व घ्यायची. ट्रीटमेंट तर झाली, आता मम्मीला इकडे ठेवलं आहे ना. आता आम्ही परत घरी चाललो आहे. आता आतमध्ये कसं, हॉस्पिटलच्या आतमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू नाही शकत. शूट पण कसं चांगलं नाही वाटत, सर्व पेशंट लोक असतात ना, तर शूट काय करणार तिकडे आणि दाखवणार काय. पण ते तिकडचं त्यांनी विचारलं होतं की पंचकर्माचं रेट्स किती आहे. 2 टाईपचे पंचकर्मा आहेत तिकडे, एक नॉर्मल पंचकर्मा आणि एक स्पेशल पंचकर्मा. मम्मीला स्पेशल पंचकर्मा रिकमेंड केलंय आणि 7 दिवसानंतर बोलवलंय. 6व्या दिवसाला पण तुला यायचं आहे, तिकडे कोविड टेस्ट करणार. ठीक आहे, आणि कोविड टेस्ट नंतर मग बरोबर असेल तर 7व्या दिवशी तुझं ऍडमिशन करणार. आणि आता ऍडमिशन का नाही केलं? आता म्हणजे कसं कमजोरी आहे ना थोडी, म्हणून औषधं दिली घरी खायला. ते औषधं खाऊन वगैरे मग 7 दिवसांनी यायचं. तशी तू रेडी होऊन आली होतीस ना आज पण रेडी होऊन आली, कारण आपला लांबचा प्रवास आहे ना. मग परत घरी जाणार कोण, आणणार कोण, बरोबर. रेडी होऊन यायचं आपलं. काय असं आपण नाहीतरी गाडीनेच येतो ना. आणि तुम्हाला मी ते रेट चार्ट दाखवतो. पंचकर्माचे रेट चार्ज किती आहे, बाहेरपेक्षा तरी कमीच आहेत, पण आहे इकडे पण चार्जेस आहेत. तुम्ही रेट चार्ज बघा आहे ना. साधा व्हिडिओ बनवून पहिला टाकलेला होता, पण ते बघून आहे ना 2-3 माणसं आपले सबस्क्रायबर आलेले आहेत दवाखान्यात आपलं विलाज करायला. तसं तुम्हाला पण काही प्रॉब्लेम असेल ना तर येत जाईल, ते फ्रीमध्ये काम होतोय, टेन्शन नाही. हो, सर्वांना कसं माहित नाही ना, पोद्दार हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट खूप चांगली होते आणि सर्व ट्रीटमेंट होतात. आता मम्मीची जसे पंचकर्मा होतील, काय प्रोसिजर आहे, किती पैसे घेतात किंवा किती कमी आहे, तर ते तुम्हाला आम्ही सांगू सर्व आहे ना. पैसे काही एवढे नाही लागत, पण यायचा थोडा त्रास असतो. लांब असते, लांबचा माणूस असते तर आमच्यासारखा थोडा येण्या जाण्याचा खर्च असतो. बस, जवळच्या माणसाला काही एवढा खर्च नसतो. एकदम जवळचीच माणसं आलेली होती, दादरला राहतात. तेच माणसं आपले सबस्क्रायबर आलेले होते आता दवाखान्यात आपला विलाज करायला. आणि ते शूट का नाही घेतलं, कारण हॉस्पिटलमध्ये चांगलं नाही वाटत शूट करायला. हॉस्पिटलमध्ये कसं गर्दी पण होती ना. आता आम्हाला कितीतरी 1.5 तास लागला ना मम्मी, 1-1.5 तास. औषधं पण त्यांनी खूप काय दिली आहेत. औषधं घरी जाऊन तुम्हाला दाखवतो है ना. 3 बाटल्या दिल्या, 2 आणि नाकात टाकायला दिलंय, काय काय करायला दिलंय अजून वेगवेगळं. पण उपचार होतात तिकडे, आपण करून बघूया आता है ना. नाकात टाकायला पण औषध दिलं आणि वेगवेगळे पण औषध दिलं. हॉस्पिटल होते तेव्हा पण तुझा टेस्ट केला होता ना. केलं होतं. ते करतातच आता सर्वांचं. आता सर्वांनाच करतात. ते काय घाबरण्याचं कारण नसतं, ते जरासं नाकात घालून दाखवतात, झालं. एवढं नाकात घालतात म्हणजे एकदम आतमध्ये नाही घालत. तेव्हा पण मी मला समजवते, नाही तर माणसं घाबरतात कोविड टेस्टला. नाकात अशी म्हणजे जरासं घालतात थोडंसं. आपण आता शिंका काढायला वगैरे आपण कसं नाकात काहीतरी घालतो ना, तसंच. म्हणजे काही घाबरायचं नाही. तू असं काय काय ते पेज आणलं, ते पेज पी ना. पेज आणते, पेज पी. नाश्त्याच्या आधीच आहे काय? मम्मीचं ना वयाच्या ना टायमिंगवर तर ठीक आहे. फेस केल्यानंतर 2 आहेत. इकडे मम्मीला काय खाण्याच्या अगोदरची गोळी दिली आहे ना.
ते खा. नाश्त्याच्या आधी. आणि काय खायला आणलं आज मम्मी सांग? आज मी रव्याची पेज करून आणली आहे. कुठे? ती मी बाटलीतून आणली आहे. ते घे, मग रव्याची पेज घे आणि पेज नंतर तुझे दुसरे औषध आहेत बरोबर. हा. नाही मम्मीचे सर्व पण औषध. जाईपर्यंत खूप उशीर होईल ना. जायला बघ. आणि सकाळी मला कसं म्हणजे उठायलाच मला होत नाही होतं. तर खायचं प्यायचं तो सोडा, अशी झोपेतच उठून आले मी. मला एकदम सकाळचं थरमरल्यासारखं झालं होतं. सकाळचं ना? सकाळचं एकदम थकल्यासारखं. सकाळ सकाळचा प्रॉब्लेम होतो, नंतर एकदम व्यवस्थित राहते ना. नंतर मग आज संध्याकाळी तर व्यवस्थित असते मी. सकाळचं जरा गडबड होते माझी. घे तू घे. घेतले औषध? येते. चालता चालता पण खूप चाललो ना आपण, सरळ किती कंबर पकडते जरा. तुझी कमरेवर वजन येतो नाही का. आता ब्रेकफास्ट नंतर हे 2 गोळ्या तुझे. आणि मम्मीला पेज बी जसं सिग्नल लागल्यावरच येतोय. समोर सिग्नल लागलाय. पी पेज पी. आपण थांबलो असतो तर किती वेळ लागतो सांग? अजून जायला 40 मिनिटं आहेत. तोपर्यंत तुझा नाश्ता राहील ना मग. आणि औषध आणि नाश्ता नाही केला टायमिंगवर तर उपचार नाही होणार ना. फक्त डॉक्टरकडे जाऊन थोडी उपचार होणार आहे. हे बघा मी तुझे औषधं. ठीक आहे. वरली आहे ना. आता मला पण तुम्हाला एक सांगायचं आहे. आता जे सबस्क्रायबर भेटले होते त्यांचा एकाचा गुडघा दुखतोय, एकाचा पाय दुखतोय, एकाला पण डोक्यावर पडले त्यांना पण प्रॉब्लेम होतोय. असे किती म्हणजे आजार पण आहे ना सर्वांना. सर्वांना. आपणच आजारी नसतो, सर्व माणसं आजारी आहेत. पण त्यांना पण असं बरं वाटलंय ना आपण पोद्दारचं सांगितलं की ते चांगलं होतं म्हणून. तुम्ही पण आता आहे ना, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या इथे. फक्त येण्या जाण्याचा त्रास होतो जरा, बाकी काही नाही. अजून पण तुमच्या जवळपास असतील हॉस्पिटल, तुम्ही चौकशी करायची कुठे काय आहे ते, है ना. असंच माहिती नाही पडत ना लगेच. तेच ना. पियाली झालं बघा, बोललो म्हणून तेवढे तरी पियाली ना. नाही तर ती घरी जाऊन फेकून देतो मी मग, है ना. तरी अजून किती मिनिटात माहिती तुला? 38 मिनिटं अजून पोहोचायला. तरी पण मी तुला बोलली असती आता राहू दे, मी गोळ्या घरी गेल्यावर घेते बोलले ना तुला. पण नंतर डोक्यात अजून मला किती गोळ्या औषधं घ्यायची आहे, इकडची औषधं परत घ्यायची आहे. बरोबर. म्हणून मी घेतली आता. चल ते झाल्यावरती घ्या औषधं तुझी. आणि हे जे 2 औषध आहेत ना, एक मम्मीच्या डोक्याची औषध आहे आणि एक पोटासाठी औषध आहे, है ना. तर चल आता मी पोचलो घरी. आणि एक ट्रॅव्हल टिप पण तुम्हाला द्यायची आहे ना. तर सामान कुठे आपलं? तर फाईल बिल घेऊन जायला लागते. दिलू बघू आपले काय करते. दिलू अय दिलू पिल्लू इकडे ये. ते पण तिकडचं जेवण पण ते चपाती चांगली नसतात. आणि मम्मीला तिकडे झोपवलं आहे बघा, बसली आहे, झोपली आहे. आणि किती औषध दिलेत बघा. 1 औषध, 2, हे 3री बॉटल, 4, हे मला वाटतं हे नाकात घालायला दिलं आहे. हे पण गोळी आहे 5. आणि ही रात्री झोपायच्या वेळी पावडर दिली आहे, झोपायच्या अगोदर गरम पाण्यातून घ्यायला. हे सर्व औषध फ्री ऑफ कॉस्ट. आणि हे त्यांच्याकडे नव्हते म्हणून हे जरा तेल दिलं मम्मीला मालिशसाठी. तर हे तेल बाहेरून घेतलं आणि हे एक बाहेरून, हे 2 बाहेरून घेतले. आणि काय कसं घ्यायचं ते मी लिहून घेतलं डॉक्टरांकडून. आणि तिकडे आम्ही पंचकर्मासाठी 15 नंबरचा केस पेपर काढला. केस पेपर काढायला फक्त 5 रुपये लागतात. ते आम्ही काढलं. मग डॉक्टर सर्व विचारतात काय तब्येत आहे, कशी तब्येत आहे. असं नाही की तुम्ही डायरेक्ट जाल आणि तिकडे तुम्हाला असं का पंचकर्म करायला देतील किंवा तुम्ही म्हणाल की लगेच ॲडमिट करा आम्हाला. तर तसं नसतं. तुम्हाला जावं लागेल तिकडे, डॉक्टर चेक करतील, डॉक्टर बघतील कशी कंडिशन आहे, प्रॉब्लेम बघतील. आणि 1 दिवसात पण ॲडमिट नाही होत, दुसऱ्या दिवशीच ॲडमिट होतो. कारण जर ॲडमिट व्हायची पण परिस्थिती असेल तर उद्या करणार, पण आज तुमचा कोविड टेस्ट करणार. ते कोविड टेस्ट जर नेगेटिव्ह आलं तर तुम्हाला उद्या ॲडमिशन देणार. अशी पण कंडिशन्स आहेत.
आणि आता हे उपचार करायला औषधं दिली आहेत. आता टायमिंगवर मम्मीला औषध देतो आणि आपण हे करूया. आणि गाडीमध्ये पेज आणि तेवढा नाश्ता केला तेवढा म्हणून बरं झालं. आता घरी येऊन कसं जेवणार, हे सर्व व्यवस्थित होईल. थोडंसं रेस्ट सांगितलं आहे, पण डॉक्टरांकडे उपचार करायला जावंच लागते मम्मी. कधी त्या डॉक्टरकडे कधी या डॉक्टरकडे, आहे ना. चला आता आपण उपचार करून बघूया. हां, किंवा जवळपास चौकशी करा. असे खूप सर्व क्लिनिक्स आहेत जिकडे उपचार होतात, फ्री ऑफ कॉस्ट पण होतात. तुम्ही आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे फक्त. आम्ही ह्या म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इन्फॉर्मेशन दिली की असं होतं. अजून एक तुम्हाला इन्फॉर्मेशन ट्रॅव्हल टिप मला तुम्हाला द्यायची आहे. जर कोण मुंबईला राहत आहे आणि आता एक्झाम्पल देतो, मी विक्रोली टू वर्ली गेलो आणि वर्ली टू विक्रोली आलो, बरोबर. तर त्याच्यामध्ये एक आहे सीलिंगवरून रस्ता जातो आणि एक नॉर्मल रस्ता जातो. सीलिंगवरून 10 मिनटं लवकर जातो रस्ता आणि इकडून 10 मिनटं लेट जातो. पण सीलिंगवरून गेल्यावरती तुमच्या ओला उबेरच्या टोटल चार्जेसमध्ये टोल इन्क्लूड होतो. फॉर एन एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, जर 500 रुपये बिल होणार असेल ना, जर तुम्ही तो टोलच्या रस्त्यातून नाही येता दुसऱ्या रस्त्यातून आलात ना, 10 मिनटं लेट होणार, पण तिकडे तुमचे 85 रुपीज वाचतील. आता मी एक्झाम्पल देतो, माझा टोटल कॉस्ट झालेला 500 रुपये आणि मी त्यांनाच बोललो की वो सीलिंग के उधर से मत लो, टोलच्या रस्त्यातून नका घेऊ, जरा नॉर्मल रस्त्यातून घ्या, 10 मिनटं लेट झालं तरी चालेल. आता काय आम्ही घरीच चाललो आहे, तर माझा बिल झाला 420 रुपये आणि त्या रस्त्याने आलो तर 500 रुपये झाला असता. म्हणजे हे सुद्धा ट्रॅव्हल टिप आहे. जर तुम्ही कधी ओला उबेरने ट्रॅव्हल केलं तर अशा प्रकारे पण तुम्ही आपली सेव्हिंग करू शकता. बाकी आता मम्मीला औषध देऊया टायमिंगवर आणि बरं करूया एकदम.